मला ऐकवतो. मी असं लिहिलं काय आपण मगाशी मी म्हणालो ना की आपण किती मोठे झालो तरी आईच्या तोंडी 3च प्रश्न असतात की तुझं जेवण झालंय का, तुझी झोप झाली का, तुला काही त्रास तर नाही. आईचं करिअर कधीही आपण बदलू शकत नाही. म्हणून लिहिलं की आज म्हणलं स्वतःला जाब विचारावा, आईसाठी आपण काय करतो आढावा घ्यावा. आज म्हटलं स्वतःला जाब. बघा, जगातला हा असा प्राणी आहे जिला आपल्याकडून काहीच अपेक्षित नसतं, तीच आपल्यासाठी सगळं करत असते. म्हणून लिहिलं की आज म्हणलं स्वतःला जाब विचारावा, आईसाठी आपण काय करतो आढावा घ्यावा. आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी, असं कधी घडलंय बरं? आपण जेवायच्या आधी आईचं ताट आपण कधी वाढलंय? तुम्ही घरी येताना आईसाठी कधी काय आणता? तुम्ही सांगा. तुमच्या स्वतःच्या आईचा फेवरेट कलर कोणता? आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली आहे? आई मात्र करत असते. आपण करतो का की देवा आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली आहे? पाहिलं का आई शेवटची कधी ऑनलाईन आली आहे? तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलवून देतो, ती करते हे सगळं, पण आपण नाही करत. तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलवून देतो, तिने केलेला पसारा कधी आपण आवरतो? तरीही बाळाला कोणी बोललं की तिचं मन येतं भरून. आपण काहीही नाही केलं तरीही बाळाला कोणी बोललं की तिचं मन येतं भरून. आपण बोलताना विनाकारण शिव्या आईवरून. लक्षात ठेवून बाळांसाठी ती सतत हात पसरते, कधी नशिबापुढे, दैवापुढे, देवापुढे की याचं भलं होऊ दे. लक्षात ठेवून बाळांसाठी ती सतत हात पसरते, पण स्वतःची मात्र दुपारची बीपीची गोळी विसरते. आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना. तिचा खडबडीत हात हातात घेऊन एकदा बघा ना. आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना. तिचा खडबडीत हात हातात घेऊन एकदा बघा ना. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही झेप कमी पडते. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही झेप कमी पडते. आईनी कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. अरे उगाच कशाला ते अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता? उगाच कशाला अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता? आईच्या पोटी जन्माला येतात देव कुठे म्हणता? आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. बाळांनी गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी. त्यामुळे नका करू स्पर्धा कुणाशी, नकोच कुणाचा हेवा. आज एवढी स्पर्धा आहे, डिप्रेशन, एन्झायटी, कॉम्पिटिशन आहे, पण उपाय फार छान आणि बेसिक आहे की नका करू स्पर्धा कुणाशी, नकोच कुणाचा हेवा. जग जिंकायचंय का तुम्हाला? आईच्या पायावर डोकं ठेवा. जग जिंकायचंय का तुम्हाला?